नमस्कार मित्रांनो, सुवर्ण कोकण ब्लॉग या यूट्यूब चॅनलमध्ये मी आशिष नाटेकर तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय। तर मित्रांनी आपण आज आलेलो कोस्टल कोकणच्या प्रोग्रामला दादर इथे। तर याच ठिकाणी आपला अजून एक प्रोग्राम आहे, त्या ठिकाणी आपल्याला भरपूर युट्यूबर्स भेटणार आहेत, आपल्या कोकणातले युट्यूबर्स। तर आता आपण चाललोय छत्रपती शिवाजी महाराज उद्यान इथे। तर त्या ठिकाणी सर्वजण जमणार आहेत, भरपूर धमाल मजा मस्ती येणार आहे। यासाठी हा व्हिडिओ नक्की बघा आणि त्यासोबत आपल्या कोकणातले जे बहुतेक युट्यूबर्स आहेत ज्यांचे चॅनलची नाव वगैरे तुम्हाला माहिती नसेल तर ते देखील आम्ही तुम्हाला ओळख करून देणार आहोत। तर त्या चॅनल्सला देखील सबस्क्राईब करा। 3 कॅमेरे लावलेले आहेत, आयफोन 13 आमच्याकडे। हे कधी येणार आहे? लगेच अनबॉक्सिंग करतोय, लगेच मोबाईलने शूट आहे आपलं सगळं, जे काय मोबाईल एडिट पण मोबाईल टाकतो मोबाईल। बस आता झाले 4। बोला भाऊ। तर ह्या भाईचं पण युट्यूब चॅनल आहे। दादा नाव कसं आहे? आपला S3J ब्लॉग्स। S3J ब्लॉग्स, ओके। तर यांचं चॅनल देखील सबस्क्राईब करा। गिम्बल वगैरे दादा घेऊन आलाय, शूट करतोय आणि आता कोस्टल कोकण देखील प्रोग्राम अटेंड केलाय, तर त्याची व्हिडिओ देखील बनवली आहेस ना? हो, लवकरच येईल। हा, तर ती देखील यांच्या चॅनलवर नक्की बघायला मिळेल। ओके भाऊ, धन्यवाद भाऊ। ठीक आहे। इथे सर्व युट्यूबर्स आहेत। सँडी दादा, ट्रॅव्हल ग्राम माइल सँडी दादा, त्याच्यानंतर प्रवास, आत्र्याची गोमू एंट्री आलेली आहे। पराग कुबल, सह्याद्रीच्या कडेकपारीतून डायरेक्ट मुंबईत आगमन झालेलं आहे पराग दादा कुबल यांचं। सह्याद्रीच्या कडेकपारी आणि सर्व एंट्री झालेली आहे, कोणाला माहिती नव्हतं। सह्याद्रीच्या कडेकपारी दोस्तो माझं गाव। एका आत्र्याच्या सेलिब्रिटी साठी हे बघा किती कॅमेरे लागले ते बघा। अरे का UFO म्हणजे आधी काय UFO जादू। अरे हे तासोड, अरे मगाशी लिफ्ट मध्ये गोंधळ घातलाय ना। अरे सँडी दादा तुझा नंतर आधी लिफ्ट मध्ये काय गोंधळ घातल्यानं तो विचार। लिफ्ट मध्ये हे बघ आम्ही 4थ्या मजल्यावर होतो आणि साहेबांनी बटनच दाबूक नाही लिफ्टचा, कोणीतरी 1 नंबरचं बटन दाबलं ना, आम्ही 1 नंबर वरून परत 4थ्या माळ्यावर गेलो। तर इकडे आता अजून येतात काही जण, स्पायडरमॅन पण येला। तर मगाची सगळे इकडे इलेले असतात। बोल आता हे मारामारी, हे फुल मारामारी। तर इकडे काय किचट चालला तर बघा, हे बघा सूरज, अमोल, हे अमोल, अरे तुझ्या जोडी कोण नाही ना? भारी वाटतंय। अरे विचार एकटा फिरता। आमचं सुवर्ण कोकण सुवर्ण स्वर्गीय आणि सुवर्ण मध्ये हे मागे रावलेले सूरज। इकडे योगेंद्र दादा बघा, इकडे पूर्ण सगळ्यांसोबत मजा मारता। सर झिलाक पण विचारलो आणि इकडे वहिनी एकदम टेन्शन मध्ये असत। इकडे पण गोप्रो, माझं काय अरे तू अकडे कधी येईल, तू कधी येईल रे? मग आता तू का बघितलं व्हायचं काय घेऊन येईल? गणपती आल्या। हा जगातला पहिला माणूस आहे आंबे विकून ऍपल घेतले, म्हणजे मँगो विकून ऍपल। तुम्ही युट्यूबर आहे ना, छोटा व्हिडिओ बनवता ना, पण आम्हाला तुमचे दातच कसे काय दिसतात? एक मिनिट सायलेंट। हॅरी, आता ऋतिक भाई आपल्यासाठी एक गाणं म्हणणार आहे। कॅन्सर झाला ऋतिक भाई आपल्यासाठी एक गाणं म्हणणार आहे दोस्तीसाठी। मी सांगतो फरमाईश, हम रहे आना रहे कल के गाणं चल नाही तू कुठला लव समजून नाही आता विसरले
ऋतिक एक चांगला सांगा, चांगला सांगा. इकडे उभा राहायचं. सर बरं का द्या बॅग द्या मी काय चालू आहे तुमचं? ओके फाईन इज आय एम सिंगिंग सॉन्ग इंग्लिश नो आता आठवत नाही लिरिक मला जाम भीती वाटतंय आता. अरे कॅमेरे कसले लागले ते थोडं मागे साहेबांका जरा थोडासा ना कम्फर्ट ठेवा. मी तुला वा वा तू मला न पाहिले एक नंबर. पाहिले न मी तुला तू मला न पाहिले ना कळे कधी कुठे मन वेडे गुंतले पाहिले न मी तुला तू मला न पाहिले ना कळे कधी कुठे मन वेडे गुंतले पाहिले न मी तुला. व्हिडिओ कॉल करून घे आणि पाहून घे तिला. आता कसं आहे सुट्टे लगेच जमा करा सगळ्यांनी. सुट्टे जमा करा. सुट्टे जमा करा सगळ्यांनी. होती कारण ऋतिक सध्या मुलीच्या शोधात आहे. योग्य दादा तू एक बायोडाटासाठी विचारलेलं तर बायोडाटा मध्ये मॅनेज कर. माझी आई आणि बापू माझं ब्लॉग नाही ती अरे ते ग्रुप वर त्या मुलीचे नाव घेतले. कोणती प्रियांका ना? श्वेता का? श्वेता. तर बरेचसे कोकणी मुली आहेत ज्यांना मुलांच्या शोधत असतील तर हा एक मुलगा आहे मुलींच्या शोधत आहे. तर तुम्ही आवाज ऐकला तर तुम्हाला रोज किचन मध्ये आणि तुम्हाला हॉल मध्ये तुम्हाला स्पीकर घ्यायची गरज नाही. आणि कमाई फुल एकदम फुल ऑन कमाई आहे. इंजिनियर आहे. मार्केट मध्ये घेऊन त्याचं युट्यूबचं जे स्टेटमेंट आहे ते पण आम्ही तुम्हाला दाखवू की किती कमाई येते. तर ऋतिक काय आता तुझं काय मत आहे? बस काय आता तुम्ही एक्सपोज केलं जाऊन द्या. लय दिवसापासून आमची इच्छा होती की ऋतिकला कोपऱ्यात घ्यायचो. कमेंट्स बघून थोडी फाटेल. तर पुढचा प्लॅन काय आपला? आता सगळ्यांना विचारूया पुढचा प्लॅन काय? आता ऋतिक एवढा चांगला गाणं म्हटलं तर आता ऋतिक आपल्याला पार्टी देणार. काय म्हणजे अमोमॅन मी काय म्हणतो तुम्ही आता आयफोन 13 घेतले तर तुम्हाला कसं वाटतंय आता? इकडे थोडंसं दुखतंय. काय 24 महिने बाकी आहेत. पुढच्या महिन्यात पहिला EMI जाईल. त्यानंतर कसं वाटतं मी तुम्हाला सांगेन नक्की. असं ऐकलंय की म्हणजे येता येताना गाडी माझ्या बरोबर आपले बॉस होते. बॉस म्हणाले आंबोमॅन आपली पार्टीची व्यवस्था केलेली आहे. पेमेंट कोण करणार आहे ते मी शोधतोय. पेमेंट दुसरा आयफोन मला. तर आता अजून 2 युट्यूबर येत आहेत आणि त्या युट्यूबरांची आणि आता नक्कीची ही लोक काय हालत करतात. आणि इकडे सर्व टोळी सज्ज झालेली आहे लकी दादाचं स्वागत करायला. लकीला काहीतरी टास्क द्यायचा. काहीतरी टास्क द्यायचं बघूया. लकीला काहीतरी टास्क देऊया आपण. आणि विशाल भाई येतात. लकीला काहीतरी टास्क. शेठ माणूस आलेले आहेत. शेठ माणूस ते बघ हार घे. कवालीत गेलो. कवाली थोडे हार काढ. हार कुठे आहे? कवालीत नाही तो. कवालीत ना हार. बरोबर आहे. लकीला तर काहीतरी टास्क लकी दादा आज तुम्हाला सर्व आता युट्यूबर्स भेटलेले आहेत तुम्हाला कसं वाटतंय?
कोकणातील फेमस युट्यूबर मित्रांनो आणि आपली कोकणातली टवळकी गँग. तर मित्रांनो कोकणातील फेमस युट्यूबर आपल्या समोर आहेत लकी दादा कांबळी. तर त्यांना आपण एक छोटासा टास्क देणार आहोत. सगळे आपले मित्रमंडळी आहेत. तर काय द्यायचं मित्रांनो टास्क? देणार होतास ना हॉटेलचं बिल भरून दे फक्त. माझा कॅमेरा येईल ना तर बोला तुम्ही काय द्यायचं आहे? हॉटेलचं बिल भरून दे. हॉटेलचं बिल तर काहीतरी बोललेलंच तू काहीतरी गावात आता आज इकडे जो कार्यक्रम होता त्या कार्यक्रमाला तुम्ही सगळेजण आलात त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. हा जो सत्कार होता हा मी एक प्रतिनिधी म्हणून कोकणातल्या युट्यूबरचा प्रतिनिधी म्हणून त्या ठिकाणी स्वीकारण्यासाठी मी स्टेजवर गेलो आणि तो जो काही सन्मान आहे तो स्वीकारलेला आहे. आम्ही कोकणात गावात खेड्यात राहणारी लोक आहोत पण कोकणातले असे काही युट्यूबर्स आहेत जे मुंबईत स्थित आहेत, चांगले व्यवसाय नोकरी करत आहेत, चांगले कमवत आहेत, चांगलं फॅमिली बॅकग्राऊंड आहे, त्यांना कुठलीही म्हणजे इकॉनॉमिकल काही प्रॉब्लेम नाही आहेत. तर आजचं असं ठरलं की या निमित्ताने आपण सगळे युट्यूबर्स आज एकत्र आलेलो आहोत. तर आजचा जो खर्च आहे तो मुंबईतल्या युट्यूबर्सने करावा. आज कोकण आलेला आहे तुमच्या भेटीला, तुमच्या भेटीला. तर आजचा जो काही खर्च आहे तो इकडच्या जे काही गावात आल्यावर आपण कसं प्रत्येकाने उपवास केलेली आहे, प्रत्येकाने येऊन पार्ट्या केलेल्या आहेत. थँक्यू. विशाल दादा तर तुमचा अभिप्राय द्या या इव्हेंट बद्दल. बरोबर ना अभिप्राय? कारण का हो प्रतिक्रिया शब्द संपदा आहे आमच्याकडे मराठीची. आमचे शब्द संपले आहेत. तुमच्याकडून अपेक्षा करतो की तुम्ही तुमच्या शब्दात ती प्रतिक्रिया द्या. इव्हेंट छान होतो मस्त. विचारांची इकडे विचारांची गर्दी झाली आणि इकडे कॅमेऱ्याची गर्दी झाली. काय बिघडलं का? ठीक आहे तुमचा अभिप्राय द्या दादा. कार्यक्रम छान होता. लकी दादा जो आज सन्मान झाला छान वाटलं. आणि त्याच्यानंतर दादांनी स्टेजवरती असतानाच सांगितलं की माझ्यासोबत माझे काही कोकणातले युट्यूबर्स मित्र आले तर त्यांना देखील आपण आमंत्रित केलं पाहिजे. तर सगळे स्टेजवरती आलेले एक छान म्हणजे अभिमानास्पद जो क्षण होता की दादांनी या सर्व गोष्टीचं क्रेडिट एकट्याने नाही घेतलं की माझे सगळे जो माझा मित्रमंडळ आहे जे कोकणातले सगळे युट्यूबर्स आहेत त्यांच्यासाठी त्यांनी सगळ्यांना स्टेजवरती बोलवलं. छान वाटलं की एवढ्या मोठ्या रंगमंचावरती आपण सगळेजण होते, सगळे युट्यूबर तुम्ही आणि सगळे कोकणातनं खास करून याच्यासाठी आलात की आपला कोण प्रतिनिधी त्या एका मोठ्या रंगमंचावर जातो आणि आपला एक सन्मान घेतोय आणि त्याच्यासाठी लकी दादाचा जर सोहळा असणार त्याला आमंत्रित केलं. त्याबरोबर आपले सगळेजण एवढे खास करून गावावरून आले कारण जो सध्याचा आता सीझन आहे तिकीट कन्फर्म होत नाहीये, बस तिकीट लांबलचीने वाढलं आहे. त्यात इथपर्यंत आला तर छान वाटतंय की तुम्ही सगळे आलात, मजा आली. थँक्यू दादा. विचार तुमचे भरपूर उच्च असत, उच्च विचार. धन्यवाद. आणि इकडे अजून एक युट्यूबर. नमस्कार. खादाड भटके. भाई तुझं नाव कसं? रोहित काळसेकर. तर याचा देखील चॅनल सबस्क्राईब करा नक्कीच. तर तो देखील मगाशी गवतं मग थोडं लेट झालं मला यायला कारण प्रज्वल सोबत कॉन्टॅक्ट करत होतो. प्रज्वल तिकडून विले पारले, मी ह्या टोकावरून तो त्या टोकावरून. थोडा उशीर तर झालाच पण ठीक आहे. आपली सगळी कोकणी मंडळी आपली फॅमिली भेटली हे सगळ्यात जास्त महत्वाचं असं एक नंबर. आणि मेन थिंग काय की इथे जे मराठी क्रिएटर्स आहेत आपण नेहमी ग्रुपवरती बोलतो असे की अरे हा ह्याची त्याची मस्ती चालू असते पण प्रत्यक्षात भेटणं हे वेगळं असतं. आज जाऊन ते भेटणं झालं सगळ्यांसोबत. आणि लय वर्षाचं प्लॅनिंग होतं आज सक्सेस झाला. बरं झालं मी ऍड झाल्यानंतर झाला. उंची स्ट्रीट लाईटर काढून येणार. तर आपले आंबोमॅन दादा त्यांनी काही दिवसांपूर्वी लाईट द्या. माझ्यावर लाईट येऊन दे. हा ही कुर्ल्यावरची बॅटरी आहे पण कुर्ले नाही. हा ठीक आहे चला चालू. ह्यो असा आंबो जरा थांब जरा मध्ये लाईट वरनं दाखव मध्ये. अरे लाईट वरनं दाखव मध्ये. आपली एक किडनी विकून एक आयफोन घेतलेला आपण बघू शकता. iPhone 13 ही अफवा पसरवली गेलेली आहे. सिनेमॅटिक्स किडनीचा कुठलाही व्यवहार झालेला नाही आहे. अफवांवर विश्वास ठेवू नये. किडनीचं नाही फक्त एक आंब्याची पेटीचा व्यवहार झालेला आहे. एक आंब्याची पेटी लिलावत गेली वाटतं. आंबो विकून ऍपल घेतलंय. मस्त.
त्याच्याबद्दल काय सांगशील, म्हणजे काय फंक्शन आहे तेवढे, म्हणजे तेवढा आयफोन कडे वळालास? काय नाही, कसं आलं की कृष्णा अजून लहान आहे आणि त्याबरोबर मग ती कॅमेराची बॅग बिग सगळं ते झंगाट असते. मग बायको बोलते हे तर सांभाळतं ते तर सांभाळ. मग दोन्ही सांभाळायला होत नव्हतं. म्हटलं की बाबा हे असं काहीतरी हँडी घेऊया जेणेकरून कृष्णाला पण सांभाळता येईल आणि शूटिंग पण करता येईल. आणि खूप सोपं झालं, सोयीस्कर झालं. पण आता हे घेतल्यानंतर पण सबस्क्रायबर नाही वाढले तर मग काय बघायला नको. मग खरोखरच किडनी विकूची वेळ येते. आणि पण ते असं लाईट एका बाजूने मारल्यामुळे असं वाटतं की ऋतिक थोडा मागे जा. ही लाइट याने कसं घेतलं म्हणजे ती ऍड येते माहिती आहे आपले की मैं पहले ऐसा था, बाद में मैंने 999 रुपए का एक लाइट लिया तो मैं उससे उजल गया भाई. सिर्फ 999 रुपए में एक लाइट आपकी जिंदगी बदल देगी. माका काय येतं आवाज काढू, माझा आवाज गेलो ओढून. तर इकडे ऍक्टर तू काढायचं. अस्सलाम वालेकुम, सत श्री अकाल, आदाब, केम छो, हळू वेलकम टू राइट मी मोहम्मद सोलकर आपका हार्दिक हार्दिक स्वागत करता हूँ. चलो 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 चलो. हो गया अभी एक यूट्यूबर आ गया. आता पण एवढा प्रगत लोके. नमस्कार, मी प्रगत लोके, वेलकम टू माय ब्लॉग. आणि आज आपण आहोत मिठभाऊ या माझ्या कोकणातील गावी. तर आता आपण एक्सप्लोर करणार आहोत, खडसला जाणार आहोत आपण. खडस हे असं सुंदर ठिकाण आहे, तिकडे तुम्हाला बिबट्या दिसू शकतो मित्रांनो. बिबट्या खूप सुंदर, म्हणजे पाऊल खूण आहेत तिकडे, बिबट्या तुम्हाला दिसू शकतो. आणि हा आंबो आहे आमचा. सॉरी. तर आता आपण कंटिन्यू करणार आहोत ब्लॉग. मस्तपैकी. ओके, मस्तपैकी खूप छान असं सुंदर असं ठिकाण तुम्ही बघणार आहात, एक्सप्लोर करणार आहात. आज आपल्याकडे खूप असे युट्यूबर जमलेले आहेत मित्रांनो. गाईड सोलकर होतं, जाऊन दे मराठी. आवाज काढून दाखव तुला. असे तुमचं व्लॉग, सगळ्यांचं व्लॉग अविस्मरणीय होतं, कारण का तो अविस्मरणीय आवाज काढता. आवाज काढणारा फेमस. आपण सगळ्यांचा इंटरव्ह्यू घेतलो, अमोलचा इंटरव्ह्यू नाही घेऊ. ऋतिक चल अमोलचा अमोल नाही घे कोपऱ्यात. नमस्कार मित्रांनो, हाँ तो यही जो बंदा है इसने एक बंदे को हाल ही में फेमस कर दिया था कोकण. उसका नाम क्या है बताओ आप? हर्षद जाधव. ओके, हर्षद जाधव. इस बंदे को इसने इतना फेमस कर दिया था कि मिलियंस पे उसको व्यूज गए थे वीडियो को. अभी कितना व्यूज है उसको? 3 मिलियन. वो 3.1 मिलियन. हम लोग के मिला के भी इतने नहीं है. तो कैसे आपको मतलब ये आइडिया एक्सपेरिमेंट आपने कसं केलं? चला चलता वाईट जोरात पाठव, नाही तर काय दिसायचं नाही. ठीक आहे, वाईट जोरात बोल. तर मी असंच मला माहित होतं तो रामगडच्या गावात आहे, पण माझे सबस्क्रायबर्स कमी होते. भाई तुझं स्ट्रगल सांगू नको. काय सांग, स्टोरी सांग, व्हिडिओ सांग. स्ट्रगल इंडियन आयडल नाही चालला, तू स्टोरी नको सांगू. तर व्हिडिओ मी तो डायरेक्ट मेन मुद्द्यावर ये. तर व्हिडिओ मी असंच बनवलेलं आहे टाइमपास म्हणून. मला माहित नव्हता की एवढे व्ह्यूज येतील, 4-5 हजार व्ह्यूज येतील असं मला वाटलेला. पण अचानक 2 दिवसातच त्याचे व्ह्यूज 35,000च्या वर गेले आणि त्यानंतर वाढतच गेलो. आणि अचानक मी 8 दिवसानंतर बघितलं तर 1 मिलियन क्रॉस झालो. आणि स्वप्नातच होतं. स्वप्नात होतं. आता त्याचा स्टार बनवता बनवता ह्यो होता स्टार झालो. होय ना. तो काय विषय सकाळी आणि तो विषय काय झाला पण माहित नाही नक्की. आणि मग त्यांचा प्रवास कसं झालो हय येऊचो? नक्की दादाचा सत्कार होतो आणि त्यासाठी मी थांबले खरं तर. अच्छा. आणि बाकीचे पण युट्यूबर्स दिले. ओके. तर खूप भारी वाटलं. मरण दे. आणि जेवणाचं काय करतात तुम्ही सांगा? जेवणाचा माका आता ग्रुपवरच समजला की आंबोमॅन आपल्या आयफोनची हे जेवढे आम तुका दिसतात ना, हे अर्धे कापलेले सफरचंद, सगळ्यांची एक एक किडनी नाही. बघ जरा जाऊन बघ. अरे नाही पण यो मोबाईल पोट वाढला, लगीन काय झालं तरी पोट वाढला. बघ लगीन पण घेतलं ना. आता मग देता आमका डॉल्फिनचा आवाज काढू दाखव. हा, डॉल्फिनचा काहीतरी एक आवाज काढू. एक आवाज काढू. कसं पण काढ, माका माहिती. तू राहतं गावात, मी मुंबईत राहतो. यांच्याकडे गावतो डॉल्फिनचा आवाज. वांडर नाही, डॉल्फिनचा दाखव. माका माहिती, तू राहतच गावात डॉल्फिन नसतं. मग काय असतं? घागूर. काय आवाज पाहिजे काय तो? जज्बात बदल दी, जिंदगी बदल दी.
आता कोण आणि अजून मोरपिशी रंगाचा पोपट आहे. मोरपिशी रंगाचा पोपट. हा कसं करता? अरे काढ ना मोरपिशी रंगाचा पोपट. पोपट बोलतो फुटेज पण कमी आहे. वराचं की पोपटाचं? कोणचं पण काढ. कंबाईन करून काढतो कांका. कोणचं पण काढ. कोणचं पण काढतो का येतं? मोराचं काढतोय. हा मोराचं काढ. आम्ही कधी बघितलं नाही ना मोर. बकरीचं काढून दाखव ना. एकदा मी ऐकलेलं आहे तुझ्याकडून. माझ्याकडून कुठले मोर बघतोस? काढ ना बकरीचं. काय बकरीचा आवाज काढूच नाही बोललं तुका तुझं मतलब प्रवास मांड आहे कसं म्हणजे कसा वाटतं तुका आता एवढे लोक जमले आहेत. खूप भारी वाटलं. खूप भारी वाटतंय. आणि हे बघा आमचे आता मित्रांनो आता आपल्याला आजचे स्पॉन्सर लाभलेले आहेत ते लकी दादा. लकी का तर दादा पण हे ऋतिक माझी बॅटरी आहे ना 9% राहिली आहे. मी सगळ्यांनी जरा समोर उभे राहा. पटकन सगळ्यांचा एकदा बाईट आहे. जर तुमचे व्हिडिओ बंद करा. नको आई आपापलं नाव आणि आपल्या चॅनलचं नाव तेवढं फक्त सांगा. विशाल शिवराम मसूरकर विगमी युट्यूब चॅनल. सुवर्ण कोकण ब्लॉग आशिष नाटळकर आणि सर्वेश सावंत. प्रशांत कांबळी चॅनलचं नाव आंबोमॅन. पराग कुबल स्वर्गीय कोकण. अमोल सावंत चॅनलचं नाव अमोल सावंत ब्लॉग्स. संदीप वीर चॅनलचं नाव ट्रॅव्हलग्राम माइल्स. योगेंद्र साटम चॅनलचं नाव योगेंद्र साटम. ऋतिक गाडेकर चॅनलचं नाव नुसतं प्रवास. हरेश पडवळ चॅनलचं नाव ट्रॅव्हलिंग गाडी. सचिन पालकर चॅनलचं नाव सुद्धा सचिन पालकर. सूरज खरात चॅनलचं नाव सर्वांचं इंटरनॅशनल समीर ठसाळ आणि आमच्या चॅनल माझं नाव सुंदर शाडकर आणि चॅनलचं नाव कोकण कट्टा. माझं नाव रोहित कांसेकर आणि चॅनलचं नाव आहे खादाड. माझं नाव कृष्ण ऐद्रे आणि चॅनलचं नाव आहे आम्ही कोकणकर. आता माझं नाव प्रज्वल मोंडकर आणि प्रज्वल मोंडकर ब्लॉग्स हे आपल्या युट्यूबच्या चॅनलचं नाव आहे. सो सगळ्यांना पुन्हा एकदा खूप खूप धन्यवाद. आज तुम्ही या ठिकाणी आलात. अशीच मेहनत करत राहा. सगळ्यांनी एकत्र राहा. आणि जे काही आपलं कॉम्पिटिशन आपल्या कोणामध्येच नाही आहे. कारण का आपल्या प्रत्येकाचे कॉन्टेंट जरी सेम असले तरी प्रत्येकाची व्हिडिओ जगासमोर पोहोचवण्याची पद्धत ही वेगळी आहे. खूप चांगलं काम करताय आणि तुमचा एक प्रतिनिधी म्हणून मी आजचा हा जो पुरस्कार आपल्याला कोस्टल कोकणने दिलेला आहे हा स्वीकार केलेला आहे. आणि असंच आपण पुढे काम करत राहावं म्हणजे एक शाबासकीची थाप अजून काही संस्थांकडनं आपल्याला नक्कीच मिळेल. आणि आज त्याहून पलीकडे जाऊन मला सगळ्यांना सांगायला आवडेल की आज नितेश राणेंनी आपले जे देवगडचे आमदार आहेत त्यांनी स्वतःहून मला शब्द दिलेला आहे की तुम्ही सगळ्यांनी मला येऊन भेटा आणि तुम्हाला जर काय त्यांच्याकडनं हवं असेल तर ते नक्की आपल्यासाठी मदत करायला तयार आहे. त्यांनी दिलेला आहे. टाळ्या. तो आपण भेटूया पुन्हा. खूप खूप धन्यवाद. चला लकी दादा आता पार्टीचा काय तर सांग. थांब. आता मगाशी लकी दादा तू काय बोललेलं की आम्ही कोकणात कमवतो आणि आम्ही मुंबईत खर्च करून घेतो. माझ्या फॅमिलीसाठी कमवतो. नाही तो विषय नाही. जे मुंबईत जे युट्यूबर्स आहेत आज या ठिकाणी आहेत ते लोक आज गावात ना आलेल्या युट्यूबर्सची उठबस करणार आहे. चला गाववाले बाजूक रवा आणि मुंबईवाले बाजूक रवा. गाववाले आम्ही गावाला आहे. मुंबईवाले बस आम्ही एवढे बघ आम्ही एवढे जीव थोडंसं खाऊ शकतो. आता 2 टीम पडल्यात. एक मुंबईची टीम आणि एक गावची टीम. आणि आता मुंबईची टीम पार्टी देणार आहे. काय करणार काय प्लॅन केलं काय करायचं मित्रांनो 25 ते 30 जण भेटलेत. आता त्यापैकी एक आमचे ग्रुप मेंबर क्रिश एद्रे आम्ही कोकणकर हे त्यांचं यूट्यूब चॅनल आहे. मित्रांनो मी लिंक देणार आहे. या सर्वांच्या यूट्यूब चॅनलची मी लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे. नक्की हे चॅनल सबस्क्राईब करा. खूप सुंदर म्हणजे प्रत्येकाचा कंटेंट सेम असला तरी पण प्रत्येकाची व्हिडिओ बनवण्याची पद्धत वेगळी आहे. ती प्रेझेंट करण्याची पद्धत वेगळी आहे. तसंच आपण दादाच्या चॅनलविषयी दादाकडूनच माहिती करून घ्यावी. दादा तुझ्या चॅनलबद्दल 4 गोष्टी सांग. नमस्कार मित्रांनो. आम्ही पण आज प्रथमच भेटतोय म्हणजे कोकणातले सर्व युट्यूबर एकत्र आले आणि मित्रांनी आणि खूप बरं वाटतंय. तर चॅनलबद्दल बोलायचं म्हटलं तर आम्ही कोकणकर. प्रत्येकाला कोकणाचा अभिमान असतो तसंच आम्ही एक चॅनल बनवलं आम्ही कोकणकर या नावाचं. माझ्या जास्त ब्लॉग नसतात. माझा वेगळा कंटेंट आहे. माझ्या चॅनलवरती शॉर्ट फिल्म्स असतात वेबसिरीज असतात आणि कोकणातले काही जे महत्त्वाचे मुद्दे सामाजिक मुद्दे हे एकटे हाताळले जातात. असं काही कंटेंट असतं. असं फिक्स कंटेंट नसतो पण जास्तीत जास्त माझे शॉर्ट फिल्म आणि वेबसिरीज असतात. तर तुम्ही पहा आणि सगळ्या जेवढे कसं दादा बोलल्याप्रमाणे
प्रत्येकाची व्हिडिओ करण्याची पद्धत वेगळी असते. बरोबर. युट्यूबर सर्व एकच असतात, हा. आपले व्हिडिओ टाकतात, पण काही बोलण्याची पद्धत वेगळी असते, काही कंटेंट वेगळे असते. तर बरोबर. प्रत्येकाचे चॅनल पहा, प्रत्येकाचे व्हिडिओ पहा. आवडलं तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि कोकणाला करायला. प्रेम भरभरून द्या आमच्या युट्यूब नक्कीच, चॅनलला सर्वांना. नक्कीच. आणि खूप बरं वाटतंय आणि आज खूप छान वाटलं, कारण बहुतेक नाही म्हणतात 30-35 जण आम्ही युट्यूबर आलो आणि या निमित्ताने भेटतोय. नक्कीच. थँक्यू दादा, परत भेटू. Thank एक you. ह्याच्यापेक्षा अजून मोठा मीटअप करू. कॉस्ट्युम घालून आलेला आहे स्पायडरमॅनचा. काय बोलतात हे काय बोलतात का? अरे हा काय ना भारीच आहे कार्यक्रम. ए चलो बच्चा लोग, चला चला सुरेश, चला भाई, चला भाई, चला सुरेश दादा भेटू परत. चला सचिन भाई भेटू परत. नक्की. चला विशाल दादा, चला चला संदीप भाई, सबस्क्राईब करा. आमो मॅन. आता लाईट नव्हती. ऋतिक भावा, ऋतिक भावा जरा तुझं तोंड दाखव ना. चला भाई भेटू परत. होय स्पायडरमॅन, चला भेटू परत. होय नक्की नक्की. चला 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 प्रज्वल भाई, चला भेटू परत. चला अमोल भाई, अमोल भाई भेटू. चलो चलो बाय बाय. चलो चलो बाय. क्रिश भाई, चला चला मित्रांनो, इकडे आपल्यासोबत आलेले आहे प्रणय शेटे. कोकण जे चॅनलचं म्हणजे गाण्याचं नाव आहे. सुंदर असं गाणं आहे. किती आता 3 लाखच्या वर व्ह्यूज आले आहेत ना. आणि सुंदर गाणं, आमच्या सगळ्यांचे स्टोरीला तेच गाणं असतं. तर भाई आपल्याला भेटलेलं आहे. आणि त्याच्यासोबत इकडे रोडविल राणे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या पूर्ण म्हणजे आपले जे गड किल्ले वगैरे आहेत त्यांचे सर्व जे ठिकाण आहेत त्याच्यावर व्हिडिओ बनवत असतात. सुंदर माहिती, सुंदर चित्रीकरण, त्याचबरोबर व्हॉइस ओव्हर म्हणजे सुंदर. आणि त्यासोबत त्यांचं प्री वेडिंग शूट देखील त्यांनी त्याच रिलेटेड केलेलं होतं. हो, त्याच थीमवर केलेलं होतं. महाराजांचे पूर्ण म्हणजे असे मावळे आहेत आणि त्यांच्या सेवेत पूर्ण हातभार लावत आहेत. बाई थँक्यू. यांचं चॅनल देखील नक्की सबस्क्राईब करा, रोडविल राणे. तर चला आता इकडेच व्हिडिओ एंड करतोय. मित्रांनो, हे सर्व जे युट्यूबर्स आहेत ते बघा मागे सर्व पूर्ण मजा मस्ती करतात. यांची सगळ्यांची चॅनल सबस्क्राईब करा, कारण प्रत्येकजण आपापल्या परीने कोकण दाखवायचा प्रयत्न करत असतो. प्रत्येकाची पद्धत वेगळी असते, स्टाईल वेगळी असते, परंतु उद्देश एकच असतो की कोकणचा विकास करणे. एक नंबर स्पायडरमॅन. तर यांची सगळ्यांची चॅनल सबस्क्राईब करा. त्याचबरोबर सुवर्ण कोकण ब्लॉग हे चॅनल देखील नक्की सबस्क्राईब करा. चला अय चला टाटा. अय चल टाटा. होय होय. रिझ्यूम देऊ काय?